क्या हुआ? सामने खप क्या कुछ भाई पानी पूरी खाने की फॅमिली मोठी आहे
काम केलं होतं बॉल पाणी होता आता टायमवर बनवलं काय कामावर आहे हे जायचं ते किती देशील मला कुठे उद्या हा पण पाहिजे का आहे का नाही गुळाने कधीच ठेव दोन
काय बोल मी बोल बोल बटाटा टाकला दोन अशीच आहे, तर त्याच्यामुळे एक असावं. दोन पोळ्या ठेवायला लागणार आहे.
पेटीएम पर 90 रुपए प्राप्त हुए। पेटीएम करो। आधी थांबा पाणी पी पहिले खा ते सगळं संपव लवकर लवकर चल हॅलो अंडी पाणी पेटीएम पर 20 रुपए प्राप्त हुए। पेटीएम करो। आई रस्त्यात ये रस्त्यात लाव दे फोन हा म्हटलं
Joget nanti. Amat dia mencuri naik aneh tuh sih naik pula masyarakat Ah, kirim selfie. pastinya sahih सबके kirim. क्या हुआ ऐसे होगा. काय करतो? काय करतो? काय करतोय? होय. नाश्ता केला का? काय खाल्ला? पाणीपुरी खाल्ली. पाणी नाही खाल्लं. एक किती का क्या? Kakak tuh ya ya betul एक्सेल टाकले ना कुणी? टाकले हां. Betul, टाकले गाडी तरी मागते. गाडी मागते का होती जरा? Yang musa yang di belakang. Cuma pelai ini.